नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजसाठी मोंढ्याचे माप कसे काढायचे आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। तर चला आपण मोंढ्याचे माप काढायचे कसे हे बघणार आहोत। आता काय होतं, ज्यावेळेस नवीन शिवणारे आहेत त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम येतो की मोंढ्याचे माप काढता येत नाही। कारण आपण छातीचे माप मोजतो, कमरेचे माप मोजतो, शोल्डरचे माप मोजतो, पण इथे ज्यावेळेस मोंढ्याचे माप मोजतात तर कोणाकोणाला अशा पद्धतीने राऊंड शेपमध्ये मोजतात, कोणी इथपासून इथपर्यंत सरळ रेषेमध्ये घेऊन इथे मोजतो। अशा पद्धतीने ते मोंढ्याची मापं काढली जातात। तर कसं होतं, मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने एक ट्रिक्स पण सांगणार आहे। व्हिडिओ पूर्णपणे बघा, म्हणजे ज्यांना पण मोंढ्याची मापं काढता येणार नाही त्यांना पण मोंढ्याची माप काढता येईल। आणि हे प्रत्येक ब्लाऊजसाठी आहे, असं काही नाही की तुम्ही फक्त कटोरी ब्लाऊजसाठी वापरू शकता किंवा प्रिन्सेस कट ब्लाऊजसाठी वापरू शकता। तुम्ही प्रत्येक ब्लाऊजसाठी आपण हा मोंढ्याची मापं कशी काढायची आहे ती ट्रिक्स वापरू शकता। आता हे बघा, ज्यावेळेस आपण ब्लाऊजची उंची घेतो, आता ब्लाऊजची उंची घेतो तर आपण काय करतो, पहिले बॅकसाईडनी ब्लाऊजची उंची मोजत असतो। आता किती उंची आहे आपली? 14 इंच। आता ब्लाऊजची पूर्ण उंची निघाली आपली 14 इंच। त्यामध्ये आपल्याला किती घ्यायचं आहे? 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे, म्हणजे 15 इंच। ज्यावेळेस आपण कापडावर घेतो किंवा पेपरवर घेतो तर आपल्याला 15 इंच माप हे टाकायचे आहे। उंचीसाठी 15 इंच माप टाकायचं आहे। त्यानंतर माप आपण उंचीचे 15 इंच टाकल्यानंतर इथे आपल्याला काय करायचं, हे मोंढ्याचे माप काढून घ्यायचे आहे। आता ज्यावेळेस आपण हे मोंढ्याचे माप काढतो त्यावेळेस आपल्याला काय करायचं, आपण इथे 15 इंच घेतलेला आहे। 15 इंच घेतल्यानंतर इथे आपल्याला हा जो मोंढा आहे हा आपला 6.5 इंचावर निघतो। हे बघा, इथे आपल्या मोंढ्याचे माप जे आहे व्यवस्थित हे घेतलं तर आपलं हा मोंढा जो आहे 6.5 इंचावर निघत असतो। इथे जर मार्किंग केलं, इथे जर मार्किंग बघितलं आपण तर हा मोंढा आपला 6.5 इंचावर येत असतो। आता इथे जर आपल्याला मोंढ्याची माप सेपरेट काढायची असेल तर आपल्याला काय करायचं, इथे बघा, आता इथे किती येतात? 8.5 इंच। आता जेवढं माप येतं त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं, कारण इथं पण बाहीमध्ये चाललं जातं शिवणामध्ये आणि इथं पण बाहीमध्ये खालच्या साईडला शिवणामध्ये जातं। मग आपल्याला काय करायचं आहे, ज्यावेळेस आपण इथपासून इथपर्यंत माप मोजतो त्यामध्ये अर्धा इंच मिळवायचं आहे। अर्धा इंच मिळवल्यानंतर जेवढं आपलं माप खालच्या साईडने येतं तेवढंच आपण इथे टाकून द्यायचं आणि वरची साईड जेवढी उरते तेवढी आपली हे मोंढ्याची माप निघत असते। नसन तर सरळ आपण काय करायचं, 15 इंचावर आपण इथे मार्किंग केलेलं आहे। 15 इंचावर मार्किंग केल्यानंतर इथं व्यवस्थित बघायचं आणि इथं आपलं किती येतं, कितीवर हा माप येतं? 6.5। म्हणजे आपल्या मोंढ्याचे माप जे आहे ते 6.5 इंच निघत असतं। अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक ब्लाऊजसाठी जे ही ट्रिक्स वापरली तर तुमच्या लक्षात, जे नवीन शिवणारे आहे किंवा ज्यांना मोंढ्याचे माप येत नाही किंवा रेग्युलर पण शिवतात पण त्यांना मोंढ्याचे माप जे आहे कमी जास्त, काय होतं, ज्यावेळेस आपण उंची जास्त घेतो इथे मोंढ्याचे माप जास्त झाल्यानंतर पण इथली फिटिंग जी आहे ती कमी येते, तर ती व्यवस्थित दिसत नाही किंवा हात वरती केल्यानंतर ही फिटिंग जी आहे ती वरच्या साईडला जाते। मग असं होतं की बाबा आपण ब्लाऊज तर इतका छान शिवला पण नेमका ही अडचण कशी येते, हे व्यवस्थित येत नाही, तर याचं कारण काय आहे? तर इथे मोंढ्याचे माप पण आहे, हाताच्या हिशोबाने आपल्याला मोंढ्याचे माप पण निघाले पाहिजे, ते व्यवस्थित निघायला पाहिजे। त्यासाठी आपण काय करतो, इथे पहिली पूर्ण उंची घेतो आणि जेवढं वरच्या साईडला निघतं तेवढं आपण मोंढ्याचे माप काढत असतो। आणि हे जे आकार असतो हा कमरेच्या हिशोबाने हा मोंढ्याचा आकार आपण देत असतो। आता मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने मोंढ्याची मापं कशी काढायची आहे ही मी तुम्हाला शिकवलेली आहे। व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।